ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. मोती तलाव काठावर सकाळी व्यायामासाठी आलेल्या लोकांना सारंग नामक एका व्यक्तीकडून दारूच्या नशेत शिवीगाळ केल्याचा आरोप ॲडव्होकेट किरण टोरसकर यांनी केला आहे. तर याबाबत सावंतवाडी पोलिसात तक्रार देण्यासाठी सकाळी पोलीस ठाण्यात गेलो असता पोलीस ठाण्यात कुणीच नव्हतं अशी माहिती त्यांनी दिली. ॲडव्होकेट किरण प्रकाश टोरसकर नेहमीप्रमाणे केशसूत कट्ट्यावर व्यायाम करायला आलेलो होतो. तर इथे एक सारंग नामक व्यक्ती दारू घेऊन झोपलेली होती आणि त्या व्यक्तीने शिवीगाळ करायला सुरुवात केली. त्या व्यक्तीला आम्ही जेव्हा समजायला गेलो त्यावेळी त्यांनी दादागिरीची भाषा वापरायला सुरुवात केली. म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, पण पोलीस स्टेशनला 7 वाजता कोणीही नव्हतं. असा प्रकार घडलेला आहे. तर आता असा विषय आहे की व्यायाम करायला जायचं की नाही ह्या अशा लोकांच्या भीतीने ते आता सरकारने ठरवावं. कारण कसा विषय होतो, उद्या सकाळी हे दारू पिऊन मारहाण करू शकतात, एखाद्याचं काही दुष्कृत्य करू शकतात. त्यामुळे या गोष्टींवर सरकारने आळा घातला पाहिजे. त्याचप्रमाणे इथे काही व्यक्ती जास्त करून कॉलेजच्या तरुणी चाळे करत बसलेले असतात असं आम्ही बघितलेलं आहे. त्यामुळे अशा व्यक्तींवर तरुणींवर कॉलेजच्या तरुणींवर योग्य ती कारवाई सरकारने पोलिसांनी करावी अशी आमची नम्र विनंती सरकारकडे आणि पोलिसांकडे आहे. कार्यवाही म्हणजे पोलिसांना सांगितलं आम्ही असा विषय प्रकार घडलेला आहे. त्या अनुषंगाने पोलीस मॅडमने सांगितलं की पोलीस आम्ही पाठवून देतो, पण अद्याप एखादी पोलीस इथे आलेला नाही. दरम्यान केशवसूत कट्ट्यावरील या परिसरात पोलिसांनी दाखल होत पाहणी केली. यावेळी पोलीस ठाण्यात सकाळी कोणीच नसल्याचं त्यांनी म्हटलं असता उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांकडून स्पष्टीकरण देण्यात आलं. पोलीस ठाण्यात कोणीच नाही असं होणार नाही. कंट्रोल रूममध्ये एकतरी पोलीस असतोच. कदाचित त्या वेळेत संबंधित प्रसाधनगृहात गेले असण्याची शक्यता आहे अशी माहिती दिली.